नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवार जिल्ह्यात मे 3 तारखेक प्रधानी नरेंद्र मोदी निवडणूक प्रचारासाठी केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक यांनी दिली माहिती. कारवार राज्य विधानसभा निवडणूक प्रचारासाठी कारवार जिल्ह्याच्या विधानसभा क्षेत्रात श्री नरेंद्र मोदी यांनी हजर राहून बीजेपी उमेदवारातर्फे प्रचार करतले असे केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक यांनी कारवार पत्रिका भवनात प्रसार माध्यमाकडे ही माहिती दिली. या समावेशात 3 लाखापेक्षा जास्त कार्यकर्ते हजर राहून शक्ती प्रदर्शन करतले असे केंद्रीय मंत्री यांनी या वेळार सांगले. जिल्ह्यात कारवार अंकोला या क्षेत्रात अंकोलात मोदील्या या प्रचार समारंभाची योजना आखिली, पण आरोप प्रत्यारोप जाऊन नक्की खिंचू जागो हे अजूनही निश्चित झाले ना. जाग्याचो गोंधळच झाला. या वेळार कारवार पत्रिका भवनात विधान परिषद सदस्य श्री गणपती ओळेकर, प्रेम शेठ, डॉक्टर नितीन पिकळे, प्रकाश नाईक, नागराज नाईक, नागेश कुर्डेकर आणि इतर पक्षप्रमुख हजर आशिले. या विषयाचेर काँग्रेस वक्तार के शंभू शेट्टी हेमी सांगतात की नौकादळाच्या जाग्यात प्रधानी मोदीला प्रचार समारंभाची तयारी केली हे चुकीचे असा. 2013 सालात निवडणूक आयोगान आदेश दिला असा की निवडणूक प्रचारा रक्षणा खात्याचो जागो वापरू जायना. या जाग्यार समारंभाची तयारी करचे पयली निवडणूक आयोगाले सगळे आदेशाचो अर्थ करून घेऊन योग्य निर्णय घेऊ जाय अशी त्यांनी आपलो अभिप्राय व्यक्त केलो. जितना भी एक्सीडेंट हुआ है वो आईआरबी की गलती से ही हुआ है. उसके खिलाफ कोई बीजेपी का एमएलए आवाज नहीं उठाता है, क्योंकि कहा जाता है कि आईआरबी कंपनी है नितिन गडकरी की. हमारे आना जाना बहुत यहाँ रहता है तो काम लंबा हुआ है. इसका कारण क्या है? आज तक जो मीटिंग में उसे रिकॉर्ड करने की मीटिंग यहाँ हो जाएगी और कम से कम 3 लाख लोग इसमें अपेक्षित है. यहाँ पे रिपोर्ट लेने के बाद, सब देखने के बाद कार्यकर्ताओं का उत्साह, हमारा संगठनात्मक काम जो है वो सब देखने के बाद हम ये कह सकते हैं कि 6 में से 6 ही सीट भारतीय जनता पार्टी जीतेगी. यहाँ की जनता, यहाँ के वोटर भारतीय जनता पार्टी को विजय सिलसिले विजय दिलाएंगे. 200 LPD सोलार वॉटर हीटर, जीएसटी आणि ट्रान्सपोर्ट इन्स्टॉलेशन फ्री. 5 वर्षाची वॉरंटी आशिले सोलार वॉटर हीटर. किंमत फक्त 28,500. ही सवलत फक्त 1 महिन्यासाठी मात्र. आम्ही ISO 9001:2015 सर्टिफाईड कंपनीचे मजबूत आणि टिकाऊ शक्तिवर्धक सोलार प्रोडक्टचे अधिकृत विक्रेते. ओम शक्ती इंडस्ट्रीज, नियर सहारा क्रेडिट सौहार्द कोऑपरेटिव्ह लिमिटेड, टोल नाका, सदाशिवगड, कारवार. आमच्याकडे मेळटा सोलार वॉटर हीटिंग सिस्टम, ETC and MPC मॉडेल, सोलार स्ट्रीट लाईट सिस्टम, सोलार होम लाईट, रूफटॉप सोलार सिस्टम, ऑफ ग्रिड सोलार सिस्टम, हीट पंप, सोलार इन्व्हर्टर अँड सोलार बॅटरी, सोलार पंप, सोलार फेन्सिंग अँड ब्लिंकर. आजच भेट द्यात आणि खात्री करा. ओम शक्ती इंडस्ट्रीज, टोल नाका, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 9822131491. पशुपालक बाबू पिंगले हांगेल्या बकऱ्याचेर बिबट्यान केलो हल्लो. लोकां भितर भयाचे वातावरण. कारवार जोड्या तालुक्यातल्या शिंगरगाव ग्रामपंचायत वाठारातल्या भोसलेवाडा बाबू पिंगले हांगेल्या बकऱ्याला शेडात बिबटो वचून बकऱ्याचेर हल्लो केली घटना घडली. या हल्ल्यात एक बकऱ्याले मरण जाले. देखून पशुपालक बाबू पिंगले हांगेले हजारो रुपयाचे नुकसान जाल्ले असून बिबट्याचो वावर घरा लागीं वाडिल्ल्यान भयाचे वातावरण तयार जाला. पशुपालक बाबू पिंगले हेमी बकऱ्यासाठी शेड बांधिले आणि या शेडात सुमार 50 बकरी आशिल्ली. आयतवार रात्रीन सुमार 11:30 वाजताना बिबट्यान बकऱ्याक बांबून बांधिल्ले कुंपण म्हूण शेडात वचून बकऱ्याचेर हल्लो केलो. या हल्ल्यात काही बकरी जखमी जालात, तर एक बकरीले मरण जाले. सुरवातीक बाबू पिंगले हांगेले कुटुंब निजिले. देखून तांकां सुरवातीक काही कळना. नंतर बकऱ्याला आवाज जास्त येऊ लागिल्यान भायर येवन पळयल्यान बिबटो बकऱ्याचेर हल्लो करताना पळयले. त्या वेळार बाबू पिंगले हांगेलो आवाज आयकून बिबट्यान पळ काडलो. या घटने लागून लोकां भितर भयाचे वातावरण तयार जाल्ले आसा.
अमृत सरोवर योजनेमार्फत यल्लापूर शिबळे ग्रामाचे तलाव अभिवृद्धी कार्य पूर्ण. कारवार जिल्ह्याच्या सिद्धापूर तालुक्याच्या बेळगी ग्रामपंचायत व्याप्तीच्या होसमंजू ग्रामाच्या दासनगद्दे शिबळे तळे गेल्या 3 आठवड्याच्यान 79 कुली कामगारांक काम करून सुमार 10 लाख खर्चाचे चिखल उपशीचे पिचिंग आणि इतर अभिवृद्धीचे काम करून अमृत सरोवर या योजनेच्या अर्थसंकल्पातल्यान ग्रामीणाभिवृद्धी आयुक्तालय, ग्रामीणाभिवृद्धी आणि पंचायत राज खात्यातल्यान पावसाळ्या पयलीं महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण उद्योग खात्री योजनेअंतर्गत हे तळे अभिवृद्धीक जास्त आसक्ती दाखवून ही अभिवृद्धी केली. या कामगिरीक जास्त महिला कुली कामगारांनी काम केला. हे तळे ग्रामाच्या वस्ती लागीं आशिल्ल्यान सार्वजनिकांक हेजो खूप उपयोग जातलो. इतलेच न्ही तर पशुपक्षी, पाळीव प्राणी, कृषी भूमीक आणि स्थानिकांक मत्स्यपालना करूंक उपयोग जातले अशें तालुका IEC संयोजकी पौर्णिमा गौडा हेमी सांगले. या वेळार तालुका तांत्रिक संयोजक GP मंजुनाथ, ग्रामपंचायत कार्यदर्शी वेंकटगिरी गौडा तसेच कर्मचारी वसंत मडिवाळ हेमी हजर आशिल्ले अशें प्रसार माध्यमांक कळयलां. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगम स्थान, निसर्ग सौंदर्यान नटिल्ल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू आसा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गाक प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तरेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.